हाय फ्रेंड्स, करुणाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेव कशी बनवायची हे दाखवणार आहे। ही शेव मी अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे। तुम्ही देखील नक्की बनवून बघा या वेगळ्या पद्धतीने शेव। ही शेव मी अगदी झटपट आणि खूप कमी वेळामध्ये बनवलेली आहे। आणि या शेवला लसूणी टेस्ट येण्यासाठी मी यामध्ये लसूण घातलेला आहे। चला तर व्हिडिओला सुरुवात करूया। शेव बनवण्यासाठी मी इथे तुम्ही बघू शकता लसूण घेतलेला आहे आणि थोडीशी हिरवी मिरची घेतलेली आहे। हिरव्या मिरच्याऐवजी तुम्ही लाल मिरची घेऊ शकता आणि जिरा घेतलेला आहे। हे सर्व मिक्सरमध्ये पाणी घालून वाटायचं आहे। अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे आणि हे पाणी गाळणीतून गाळून घ्यायचं आहे। हे गाळून घेण्याचं कारण असं आहे की यामध्ये जे जिरे आहेत ते आपण शेव बनवण्याचं जे मशीन असतं त्याच्यामध्ये अडकू शकतात, त्यामुळे हे गाळून घ्यायचं आहे। हे जे लसूण आणि मिरचीचं पाणी आहे ते जेव्हा आपण शेवमध्ये घालतो तेव्हा खूप छान लसूणी टेस्ट येते आपल्या शेवला, त्यामुळे हे शेवमध्ये घालायचं आहे। तर तुम्ही इथे बघू शकता मी हे चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच बेसन पीठ घेतलेलं आहे। साधारणपणे पाऊण किलो हे बेसन पीठ आहे। जर तुम्ही दुकानातून हे पीठ आणलेलं असेल डायरेक्टली तर ते चाळून घ्या, आणि जर दुकानातून न आणता डाळ दळून हे पीठ बनवलं असेल तर चाळून नाही घेतलं तरी चालेल। सर्वात प्रथम यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे। यानंतर यामध्ये आपण जे लसूण आणि मिरचीचं पाणी बनवलं होतं ते घालून घ्यायचं आहे। हे पाणी तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला। कमी तिखट खात असाल तर कमी घाला, जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त घाला। यानंतर यामध्ये मी ओवा घातलेला आहे। ओवा अशा प्रकारे हाताने चुरून घाला। यानंतर यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे। लक्षात ठेवा, खाण्याचा सोडा जास्त घालायचा नाही, अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडासाच घालायचा आहे। यानंतर यामध्ये हळद घालायची आहे। यानंतर हिंग घालायचा आहे थोडासा, हिंग घातल्यामुळे छान चव येते। यानंतर मी इथे काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे। काश्मीरी लाल तिखट घातल्यामुळे छान रंग येतो। तुम्हाला जरा तिखट शेव हवी असेल तर तुम्ही दुसरा कोणताही मसाला यामध्ये घालू शकता। यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे। एकदम खूप जास्त पाणी यामध्ये ओतायचं नाही, पाणी थोडं थोडं करून यामध्ये घालायचं आहे। आपण जेव्हा शेव बनवतो तेव्हा पीठ भिजवताना खूप पातळ पीठ भिजवायचं नाही, थोडंसं घट्ट पीठ भिजवायचं आहे। खूप जास्त देखील घट्ट भिजवायचं नाही। तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पीठ भिजवून घ्या। एक वेळ पीठ घट्ट झाले तरी चालेल, पण पीठ पातळ बनवू नका। घट्ट पिठामुळे खूप कडक होते शेव आणि पातळ पिठामुळे शेव व्यवस्थित जमत नाही, त्यामुळे मीडियम पीठ बनवा। तुम्ही इथे बघू शकता मी अशा प्रकारे व्यवस्थित पीठ बनवलेलं आहे। तर मी अशा प्रकारे पीठ बनवून घेतलेले आहे। आता आपण याची शेव बनवणार आहोत आणि याच पिठापासून आपण पापडी किंवा लहान शेव, मोठी शेव अशा दोन्ही प्रकारच्या शेव बनवू शकतो। तुम्हाला जर मिठाचा आणि तिखटाचा अंदाज व्यवस्थित जमत नसेल तर तुम्ही हे पीठ थोडंसं खाऊन बघा। त्यानंतर यामध्ये पुन्हा तुम्ही मसाला घालू शकता किंवा यामध्ये मीठ तुम्ही ॲड करू शकता। तुम्हाला जर यामध्ये पुन्हा जिरं घालायचं असेल तर तुम्ही यामध्ये जिरं घालू शकता, पण जिरं घातलेलं जिरं हे जे होल असतात यंत्राचे त्यामध्ये अडकतात, त्यामुळे मी सुरुवातीलाच वाटणामध्ये जिरं वाटलेलं होतं। यानंतर एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण शेव तळतो तेव्हा तेल गरम असावे, गरम म्हणजे खूप गरम असावे, आणि गॅस हा फुल ठेवायचा आहे। फुल गॅसवर तेल खूप जास्त गरम होते, त्यामुळे शेव अगदी व्यवस्थित तळली जाते, त्यामुळे फुल गॅसवर शेव तळायची आहे। याच पिठापासून मी पापडी देखील बनवलेली आहे। तुम्ही बघू शकता अगदी पापडी व्यवस्थित तयार झालेली आहे। तुम्ही देखील अशा पद्धतीने शेव पापडी बनवून बघा, खूप छान होते। तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा
आणि करुणाज रेसिपीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.